स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीने एक स्टडी केला ज्याच्यात त्यांनी विद्यार्थ्यांबरोबर एक सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये जवळपास 75% विद्यार्थ्यांनी सांगितले की जर ते बाहेर असतील तर त्यांना आपले वॉलेट विसरलेले चालेल पण आपला फोन घरी विसरलेला चालणार नाही. ॲव्हरेज युजर दिवसातून जवळपास 110 वेळा आपला फोन चेक करतो. म्हणजेच ऑन ॲन ॲव्हरेज एक व्यक्ती दिवसातून 4 पेक्षा जास्त तास आपला फोन चेक करतो. म्हणूनच आजकाल अभ्यासात आणि कामात फोकस कमी होत चाललाय कारण आपल्या मेंदूची शक्ती पण कमजोर होत चालली आहे. ही फक्त ॲव्हरेज व्यक्तीची कॅल्क्युलेटेड कंडिशन आहे आणि तिथेच जवळपास 18 ते 29 वर्षाचे 93% यंग मुलं मोबाईल फक्त यासाठी वापरतात की ती बोर होऊ नये. म्हणूनच आजकाल यंग मुलांची दुःखी राहणे, चिंतेत राहणे आणि डिप्रेशनमध्ये राहणे वाढतच चालले आहे आणि याचे सगळ्यात मोठे कारण हे त्यांचा फोन वापरणे आणि सोशल मीडियाचा जास्त यूज करणे पण आहे. कारण 2010 नंतर जेव्हापासून स्मार्टफोन आपल्या सगळ्यांकडे यायला सुरू झाले तेव्हापासून गुगलवर डिप्रेशनच्या रिलेटेड सर्चेस पण खूप जास्त वाढले आहे. जर तुम्ही पण सॅड, डिप्रेस आणि उदास फील करतात किंवा आपल्या जीवनात चांगले परफॉर्म नाही करू शकत तर याचे सगळ्यात मोठे कारण तुमचा मोबाईल आणि सोशल मीडिया यूज करण्याची सवय पण असू शकते. पण आम्ही तुम्हाला फोन ॲडिक्ट नाही म्हणत आहोत कारण आपण फोन ॲडिक्ट कधीच नसतो, तर आपण काही ॲप्स आणि गेमचे ॲडिक्ट होऊन जातो ज्याच्यामुळे आपण आपला फोन नेहमी उघडतो आणि तासनतास वापरतो. तर प्रॉब्लेम हा फोनमध्ये नाही तर काही ॲप्स आणि गेम्समध्ये आहे. आपल्याला त्यांना सोडण्याची गरज आहे. ॲक्च्युली फोन हे खूप चांगले साधन आहे जे आपल्याला खूप उपयोगी पडते. आपल्याला फोन वापरण्याचे सोडायचे नाही तर त्याचा वापर कमी करण्याचे प्रयत्न करायचे. कारण फोन यूज करण्याचे सोडून देणे ही काही प्रॅक्टिकल गोष्ट नाही. तर आपण कसे या सवयीला सोडू शकतो, कसे आपण टाईम वेस्ट करण्याशिवाय आपल्या फोनला कामात घेऊ शकतो, तर याचे सगळ्यांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळतील. तर हा व्हिडिओ नक्की बघत राहा. नंबर 1, तुमच्या फोनचे अनलॉक फीचर चेंज करा. वेळेबरोबर फोनचे अनलॉक फीचर पण चेंज झाले आहे आणि कंपनीने पूर्ण जोर लावला आहे की फास्ट अनलॉक फीचरनी युजर ॲडिक्टेड राहिला पाहिजे. म्हणूनच आज आपला फोन 1 सेकंदापेक्षा कमी टाईममध्ये अनलॉक होऊन जातो. सगळ्यात आधी आपल्या फोनमधून फेस स्कॅन लॉक आणि फिंगरप्रिंट लॉक काढून टाका. दोन्ही ऑप्शन्सला ऑफ करून टाका आणि आपल्या फोनमध्ये एक मोठा लॉक स्क्रीन पासवर्ड यूज करा ज्याच्यात काही अल्फाबेट्स, काही नंबर्स आणि काही सिम्बॉल्स असायला पाहिजे. या पासवर्डची पद्धत थोडी विचित्र आहे पण विनाकारण फोन उघडण्याच्या सवयीला ही नक्कीच सोडवून देईल. नंबर 2, नोटिफिकेशन ऑफ करा. फेसबुकने आपल्या स्टार्टिंग डेजमध्ये नोटिफिकेशनचा कलर निळाच ठेवला होता पण युजर त्या नोटिफिकेशनवर क्लिकच करत नव्हता किंवा खूप कमी वेळा क्लिक करायचा. मग फेसबुकने आपल्या नोटिफिकेशनचा कलर लाल केला कारण लाल आणि पिवळा यासारखे कलर आपल्याला अट्रॅक्ट करतात. म्हणूनच बाकी सोशल मीडिया ॲप्स आपल्या नोटिफिकेशनचा कलर लाल ठेवतात कारण आपण त्याच्यावर पुन्हा पुन्हा क्लिक करायला पाहिजे. आणि याचाच फायदा उचलून सोशल मीडिया कंपन्या भरपूर पैसे कमवतात. या सवयीला सोडवण्यासाठी तुम्ही तुमच्या फोनच्या सेटिंगमध्ये जाऊन सगळे सोशल मीडिया ॲप्स जसे की व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम एक्सेट्रा यांच्या सगळ्या नोटिफिकेशन बंद करून द्या. नंबर 3, तुमचा फोन एअरप्लेन मोडवर ठेवा. तुम्ही कदाचित एक विद्यार्थी असाल किंवा ऑफिस वर्किंग एक व्यक्ती असाल तर तुम्ही अभ्यास करायला बसले असाल किंवा आपल्या ऑफिसचे काम करत असणार तर तुम्ही जितक्या वेळ पण काम करतात किंवा अभ्यास करतात तितक्या वेळ तुम्ही तुमचा फोन एअरप्लेन मोडवर ठेवू शकतात ज्याच्यामुळे तुम्हाला कोणतीच नोटिफिकेशन पण नाही येणार आणि कोणते कॉल पण नाही येणार. म्हणूनच तुम्ही डिस्ट्रॅक्ट पण नाही होणार आणि आपले काम चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकणार. पण जर तुम्हाला असे वाटते की कामाच्या वेळेत तुम्हाला ऑफिसमधून इम्पॉर्टंट कॉल येऊ शकतो तेव्हा तुम्ही तुमच्या फोनचे इंटरनेट बंद ठेवले तरी चालेल. पण जर तुम्हाला कोणतेच डिस्ट्रॅक्शन नको असेल तर एअरप्लेन मोडच यूज केला पाहिजे. नंबर 4, सोशल मीडिया आणि फोनसाठी वेळ ठरवा. तुम्ही आता पण इंस्टाग्राम, फेसबुक किंवा व्हॉट्सअप यूज करू शकतात पण तुम्ही एक वेळ ठरवून घ्या की मी दिवसातून अर्धा किंवा 1 तासच सोशल मीडियाचा यूज करेल. सोशल मीडिया वापरण्याची वेळ ही तुम्ही तुमच्या हिशोबाने सेट करू शकतात पण लक्षात ठेवा ही वेळ तुमच्या झोपण्याच्या आधीची आणि सकाळी उठल्यानंतरची नसावी. ठरलेल्या वेळेमध्ये तुम्ही एकदम आरामाने सोशल मीडियाचा वापर करा पण वेळ संपताच त्याचा वापर सोडून द्यायचा आहे. 5 मिनिट पण जास्त यूज नाही करायचं आहे. तुम्ही एखादे वॉलपेपर पण लावू शकतात जे तुम्हाला फोन कमी यूज करण्याची आठवण देत राहील. नंबर 5, फोनला एखाद्या गोष्टीबरोबर रिप्लेस करा. तुमच्या डोक्यात प्रश्न आले असतील की जितक्या वेळ आम्ही आमचा फोन नाही वापरायचा तितक्या वेळ आम्ही करायचे तर नेमके काय करायचे. या टाईममध्ये तुम्ही तुमची कोणतीही आवड किंवा एखादे स्किल जे तुम्हाला शिकण्याची इच्छा आहे ते तुम्ही शिकू शकतात. तुम्ही एखादे पुस्तक वाचू शकतात, एखादा मैदानी खेळ खेळू शकतात, एखाद्या आयडियावर काम करू शकतात, अभ्यास करू शकतात किंवा मेडिटेशन करू शकतात. असे भरपूर ऑप्शन्स आहेत. जे पण तुम्हाला योग्य वाटते ते तुम्ही करू शकतात. तुम्ही या गोष्टींमध्ये बिझी राहून काहीतरी चांगले काम करत असणार आणि तुमचे लक्ष तुमच्या फोनवर नाही जाणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्कीच करा. तसेच सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब पण करा.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.